टाकणार नाही. गंगे हातरून टाक. टाकीत नाही. गंगे हातरून टाक. स्वर्गातून आलेल्या नवऱ्याची सेवा करायची असती. टाकणार नाही. टाकणार नाही. टाकणार नाही. तू हातरून टाकणार नाही नाही गंगे? टाकीत. नाही नाही टाकीत. टाकीत. हातरूनच नाही टाकीत. नाही टाकीत. मी टाकतो. मलाच गरज आहे विश्रांतीची. सर बाजू. मला आता कळलं इथल्यापेक्षा स्वर्गच बरा. स्वर्गातले देव लगीन का करीत नाही त्याचं रहस्य आता मला उमाजलं. का नाही करीत लगीन? कारण त्यांना तिथं असं हातरून टाकावं लागत नाही.